कसे काय म्हणजे आज आपला काम होता आईसोबत आणि कुडामध्ये जायचं होता. दिव्या आई दोघं पण रेडी झाली. दिव्याने आणि आईन मस्त स्कूटी घेतली आणि आपण आपल्या बाईकवरती निघालो. थोड्याच वेळानंतर फायनली आपण कुडामध्ये येऊन पोहोचलो. आपण करेक्ट शबनम मंजिलच्या इथे इल्लेलो. आणि म्हणजे आता तुम्हाला माहिती असं जानेवारी स्टार्ट झालेलो असा आणि लवकरच हळदी कुंकू पण स्टार्ट जातले. तर त्यानिमित्त कुडामध्ये पुन्हा एकदा सेल स्टार्ट झालेलो असा. लोकेशन तर एकदम सोपे असा कुडाळ पान बाजार बाबाच्या दर्गाच्या करेक्ट पाठीमागे शबनम मंजिल पहिला मजला कुडाळ. फनी यांच्याकडे अगदी 18 रुपये डझन प्रमाणे स्टार्ट असत. त्यानंतर 36, 48, 84, 120 रुपये डझन असे असत. पिंजरचे डब्बे अगदी 36 रुपये डझन प्रमाणे स्टार्ट असत. त्यानंतर प्लास्टिकचे कप बाउल चमचे हे फक्त 84 रुपये डझन प्रमाणे स्टार्ट असत. सोबतच 156 रुपये डझन प्रमाणेच्या वस्तूमध्ये मोठे डबे असत. त्यानंतर बाउल असत. वडा सांबारसाठी यूज होणारे डिश असत. सोबतच सुंदर सुंदर प्लेटचे सेट असत. त्यानंतर आम्ही दुसऱ्या काउंटरकडे 300 रुपये डझन प्रमाणेच्या वस्तूंमध्ये गेलो, ज्यामध्ये अशा प्रकारचे टब सोबतच मोठे डब्बे प्लास्टिक ग्लास सेट कानाचे डब्बे अशा प्रकारचे स्टूल सोबतच सिल्वर आयटमचा सुद्धा वेगळा सेक्शन असं ज्यामध्ये मस्त मस्त सुंदर सुंदर वस्तू तुमच्यासाठी इल्लेल्या असतात. त्यानंतर नेक्स्ट काउंटर केलो पाऊच यांच्याकडे 120 रुपये डझन प्रमाणे स्टार्ट असत. सोबतच रुमाल आणि नॅपकिन हे अगदी 45 रुपये डझन प्रमाणे स्टार्टिंग असत. पिशवींमध्ये तर भरपूर सारे व्हरायटीज असतात. अशा प्रकारचे पिशवी 5 रुपयांपासून स्टार्टिंग असत आणि तुमची फेवरेट ज्यूट बॅग ही फक्त 45 रुपयांका असा. तुम्ही जर पिकनिकला जाऊचा विचार करत असाल तर ही बॅग यांच्याकडे फक्त 150 रुपयांका असा. त्यानंतर मंडळी बऱ्याच जणांका स्टीलचे वस्तू सुद्धा हळदी कुंकू मध्ये वाटूचे असतात. तर तुमच्यासाठी मंडळी यांच्याकडे स्टीलचे वस्तू अगदी 60 रुपयांपासून स्टार्टिंग असत. त्यानंतर चाळण अगदी 36 रुपये डझन प्रमाणे यांच्याकडे असत. मग यांच्याकडे 108 रुपये अशा प्रकारचे चटई 180 रुपये डझन प्रमाणे असत. त्यानंतर अशा प्रकारचे सुंदर गालीचे हे 325 रुपये पीस असत. या सर्वांसोबतच लास्ट टाइम लागलेलो क्लोदिंगचो सेल सुद्धा चालू असा. म्हणजे एकाच टाइमला तुम्हाला 2 सेलचो बेनिफिट सुद्धा घेऊक मिळतो. आणि जर होलसेल कोणाक सामान घ्यायचा असला तर ता देखील यांच्याकडे अवेलेबल असतात. तर मग वाट कशाची बघताय, आजच जाऊन व्हिजिट करा.